नमस्कार माधुरीताई, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. तुमची राजकीय कारकीर्द फार मोठी आहे. 2009 पासून विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असलेल्या माधुरी मिसाळ या पुण्याच्या पहिल्या महिला आमदारांपैकी एक आहेत. शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि नागरी विकासासाठी झटणाऱ्या भाजपच्या प्रभावशाली आणि लोकाभिमुख नेत्या म्हणून त्यांची खास ओळख आहे. 4 वेळा आमदार झाला. पुण्यात सर्वात जास्त मतांनी मी निवडून येईल. कोणी असं झालं नसेल ना. तर याचं काय रहस्य आहे? लोकांचं जे प्रेम मिळतं मला तर खूप मिळतं. लोक आपल्याकडे खूप अपेक्षेने येतात, तर मी पदरचं तर काही काढून देत नाही. कुठली कुठली मोठी शहरं ही तुमच्या अंडर आहेत? मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा. मोदीजी सभा घेऊन बसले 9 वाजता स्वतः फोन करतात की अरे भाई आ जाओ, अभी मीटिंग आहे. बापरे. मोदीजी म्हणले ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, 3 तास 3.5 तास झोप घ्यायची सवय आहे, त्यामुळे ते खूप सारं काम करू शकतात. मैं बहुत वर्कोहलिक हूँ. सोने का समय या खाने का समय इतना छोड़ दो. ईश्वर ने जो व्यवस्था की है मुझे उपयोग करना पड़ता है. तुम्ही मेडिकल कॉलेजेस काढता की डॉक्टरांची कमी आहे म्हणून, तेव्हा तुम्ही काय बघता नक्की? आता जर बघते तर इंटर्न्स तर 2-3 दिवस झोपता येत नाही त्यांना. सरकारी हॉस्पिटलमध्ये पगार पण देऊ शकत नाही डॉक्टरांना. काम पण खूप. आयुष्यातली संघर्षाची आठवण आहे का? एक आठवण नाही, माझ्या आयुष्यातला संघर्षावर एक पुस्तक होईल. मी आज हे इथपर्यंत जी पोचली आहे त्याचं एकमेव कारण माझी फॅमिली आहे. पुण्यातल्या पोलीस स्टेशनला 8-8 तास पोलीस बसवून ठेवायचे, अशा संघर्षातनं पण मी गेलेली आहे. त्यामुळे संघर्षाचा खूप काळ मी बघितलेला आहे. आत्मचरित्र होईल इतका संघर्ष आहे माझ्या आयुष्यामध्ये. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत तेजस्वी, कणखर, दूरदृष्टी असलेल्या आणि समाजसेवेचा ध्यास घेतलेल्या सक्षम राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ. शहरीकरणामुळे होणारी वाहतूक समस्या, घरांची टंचाई आणि मूलभूत सुविधा यांच्यामध्ये कशा सुधारणा करता येतील? मायनॉरिटीजना कोणत्या रोजगार संधी उपलब्ध आहेत? ग्रामीण भागामध्ये डॉक्टर्स का जात नाहीत? अशा आपल्या स्वतःच्या जीवनाशी निगडीत अनेक प्रश्नांची त्यांनी अतिशय सुंदर उत्तरं दिली. हा एपिसोड शेवटपर्यंत बघा, अजिबात चुकवू नका. आणि हो, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला ऐकूया माधुरीताईंकडनं त्यांच्या राजकीय प्रवासाची कथा आणि महाराष्ट्र सरकारच्या भविष्यातील संकल्पना. नमस्कार माधुरीताई, तुमचं सर्व नमस्कार. काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आणि सांगू का, आज खास आहे हे पॉडकास्ट, कारण पहिल्यांदा आमच्या सर्व काहीमध्ये मंत्री आलेले आहेत. आणि मी एवढ्या जवळून मी कधी अशी मंत्र्यांना एवढी भेटलेली नाही किंवा एवढ्या जवळून असा संवाद साधलेला नाही. त्यामुळे आज खूप छान वाटतंय आणि तुमच्याशी बोलताना म्हणजे असं जणू काही मैत्रिणी असं वाटतंय. नाही, आम्ही सर्वसामान्य माणूसच असतो मंत्री असेल तरी, त्यामुळे आपण फ्रेंडली बोलू शकतो. तर आता 5 खाती तुमच्याकडे आहेत आणि हे पहिल्यांदाच तुम्हाला मंत्रिपद मिळालेलं आहे, म्हणजे त्याच्यामागे तुमची खूप मोठी राजकीय कारकीर्द आहे, त्याबद्दल आपण बोलूच. पण एवढी 5 खाती तुम्ही सांभाळताय आणि तरी पण चेहऱ्यावर हसू आहे. तर याचं काय रहस्य आहे? मुळामध्ये ही जी 5 खाती मिळाली, तर त्याच्यामधली ऑलमोस्ट सगळी खाती ही महिलेला पहिल्यांदा दिलेली आहेत. आणि त्यामुळं ह्या 5ही खात्यांच्या बद्दलचा अभ्यास करून त्याबद्दल काय करता येईल या सगळ्या गोष्टी करणं आणि रोज दैनंदिन ह्याच्यामध्ये त्या खात्यातलं काम, असं सगळं त्यामुळे खूप काही चालू आहे. त्यामुळं हे विचार करायलाच वेळ नाही आहे की आपण कसं करणार आहे. जो समोर येईल तसं काम आत्ता चालू आहे. मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं सध्या की मुंबई, पुणे, नागपूर इथे एवढं आता वाढतायत ही शहरं आणि तुमच्याकडे नगरविकास खातं आहे. तर म्हणजे वाहतूक व्यवस्था काय, घरांची टंचाई आणि अगदी मूलभूत आपण ज्या सुविधा म्हणतो, तर या बाबतीत
तुमचा रिसर्च काय आहे आणि तुम्ही पुढे काय करणार आहात? कारण हा मला वाटतं खूप सध्या महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? अ, खरं तर नगरविकास हे एवढं मोठं खातं आहे की जवळजवळ महाराष्ट्राचे 70% जर पॉप्युलेशनला टच होणारं हे खातं आहे. कारण महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, तुमचं PMRDA, MMRDA आहे, सिडको आहे, असं प्रचंड ह्या खात्याचा मोठा व्याप आहे. त्यामुळे प्रत्येक शहराचा विकास आणि त्या विकासाअंतर्गत येणारी कामं, मग त्या विकासाअंतर्गत इन्फ्रा येतो, तुमचा रोड आहे, तुमचे पाण्याचे प्रॉब्लेम आहे, तुमचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, व्हॉटेवर इन्फ्रा. त्याच्यानंतर तुमच्या महानगरपालिकेतर्फे चालवली जाणारी हॉस्पिटल्स असतील, तुमच्या महानगरपालिकेतर्फे चालवले जाणारे प्रोजेक्ट असतील, या सगळ्यावर युडीचा कंट्रोल असतो. आणि जर तुम्ही बघितलं तशी जी ही महामंडळं स्थापन केली, PMRDA असेल, पुणे शहरासाठी, मुंबईसाठी MMRDA आहे, आपण त्याचं मोठं काम बघतो. आपण जवळजवळ मुंबई शहरामधली सगळी डेव्हलपमेंट ऑलमोस्ट आपण MMRDA तर्फे बघतो. सिडको, जसं सिडकोनी नवीन शहर बसवलं, एअरपोर्ट येतात त्या अंडर. त्यामुळं ह्या खात्याचीच व्याप्ती एवढी मोठी आहे की प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग करूनच आपल्याला ह्या गोष्टी करायला लागतात. तर त्यामुळे आता बऱ्याचशा सिटीजचे DP डेव्हलपमेंट प्लॅन चालू आहेत, ज्याचे काही ठिकाणी आम्ही टाउन प्लॅनिंग म्हणजे छोट्या छोट्या TP करतोय. अशा सगळ्या दृष्टीने आत्ता युडीचं काम चालू आहे. आणि भविष्यामध्ये म्हणजे मी म्हणेन की मागच्या 14 ते 19च्या दरम्यान आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि इवन एकनाथजी शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, जे आता या खात्याचे कॅबिनेट मंत्री आहेत नगरविकासचे, ह्या सगळ्यांनी इतक्या गोष्टी इन्फ्राच्या आत्ता मुंबईमध्ये सुरू केल्यात. त्यातलं एक उदाहरण तर तुम्हाला माहिती आहे की अटल सेतू, जो असं वाटतं की आपण कुठेतरी बाहेरच्या देशामध्ये आहोत. आपल्या देशात असं होऊ शकेल असं माहीत नव्हतं. मेट्रो ही युडीच्या अंडर येते. आज मुंबईमध्ये जर नुसत्या तुम्ही बघितल्या तर मेट्रोच्या प्रचंड लाईन सुरू झालेल्या आहेत. आणि कनेक्टिव्हिटी ही इन्फ्रा जेव्हा वाढतो त्यावेळेसच तुमची जी म्हणतो आपण ग्रोथ, इकॉनॉमिकल ग्रोथ ही त्याच्यावर असते. आणि त्या प्रचंड प्रमाणामध्ये ह्या गोष्टी आपण करतोय. केंद्र सरकारने आजपर्यंत कधीही म्हणजे मोदीजींच्या आधीच्या काळामध्ये समजा 10 रुपये जर केंद्र सरकार देत असेल तर आज केंद्र सरकार तुम्हाला 200 रुपये देतं. इतक्या प्रचंड प्रमाणात केंद्र सरकार राज्याला पण ह्या सर्व गोष्टीसाठी पैसा देतोय. तुम्ही बघितलं असेल की एअरपोर्ट, आज इतके एअरपोर्ट आपल्याकडे तयार झालेत नव्याने, छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये. म्हणजे आता आपण कोल्हापूरचा अजून वाढवतोय, मोपाचा तयार झाला आहे गोव्यामध्ये, असे खूप सारे एअरपोर्ट पुण्यामध्ये आमचा तयार झाला आहे, नवी मुंबईला असा होतोय, आता पनवेलला आपण करतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आत्ता ह्या खात्याच्या अंतर्गत चाललेल्या आहेत आणि प्रचंड कामाचा व्याप आहे. आणि त्यामुळे आमचं खूप चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग करून आम्ही आत्ता ह्या खात्याच्यात लक्ष घालतोय. आणि देवेंद्र फडणवीसांनी पण त्यांना तर पुढचा जवळजवळ 20 वर्षाचा रोडमॅप या सगळ्यासाठी पाहिजे की जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तर पुढच्या 50 वर्षाचा विचार करून केला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं असल्यामुळे त्यांना रोडमॅप देण्यासाठी पण आम्ही खूप सारं प्लॅनिंग आत्ता करतो. मग या खात्याचा म्हणजे आता Tier 1, Tier 2 अशा ज्या सिटीज असतात तर त्याच्यामध्ये आपलं जे प्लॅनिंग असतं तर ते वेगवेगळं असतं का? हो, प्रत्येक महानगरपालिका ही स्वायत्त संस्था आहे, नगरपालिका स्वायत्त संस्था आहे. तर त्यामुळे महानगरपालिका त्यांचे डेव्हलपमेंट प्लॅन तयार करते, पण त्याला सँक्शन द्यायचं काम हे राज्याचं युडी डिपार्टमेंटकडेच येतं. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांची त्याला हे मिळते, मान्यता मिळते आणि मग तो DP आपण इम्प्लिमेंट करतो. त्यामुळे ह्या सर्व ह्याच्यामध्ये राज्य सरकारचा सहभाग निश्चित असतो. पण मग जेव्हा आपण म्हणतो की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजे तुम्ही म्हणताय की एअरपोर्ट्स होतात किंवा आता आपण अटल सेतू बांधला, पण हे सगळं मोठ्या शहरात आहे ना, मग छोट्या शहरांसाठी म्हणजे अगदी Tier 3 म्हटलं आपण ग्रामीण भागात तो पण तुमच्या अंडर येतो का? आणि
त्याची ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट कशी करणार आहे सरकार? नाही, ॲक्च्युली ग्रामपंचायती वगैरे आमच्या ह्याच्यात येत नाही, नाही. ते ग्रामविकासमध्ये येतं. जसं नगर विकास खातं आहे तसं ग्रामविकास खातं आहे. आणि त्याच्या अंडर हे बाकीचे जसं तुम्ही म्हणता छोटे छोटे विलेजेस आणि ग्रामपंचायती आहेत वगैरे, ते त्याच्या अंडर येतं. त्याचा विकास तो त्यांच्या पद्धतीने त्यांच्या प्लॅनिंगमध्ये होतो. मग कुठली कुठली मोठी शहरं ही तुमच्या अंडर आहेत? महानगरपालिका जिथे जिथे आहेत. जिथे जिथे आहेत त्या, आणि नगरपालिका जिथे जिथे आहेत त्या सगळ्या युडी अंडर येतात. म्हणजे मुंबई, नगरपालिका, नगर परिषदा, मुंबई, पुणे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अच्छा. सातारा, ज्या सगळ्या सिटी आहेत त्या युडी अंडर आहेत. मग तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जायला लागतं? नॉट नेसेसरी, कारण ह्या तशा बघितल्या तर ह्या स्वायत्त संस्था असतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जायला लागत नाही. त्या त्या ठिकाणचे जे आमचे लोकप्रतिनिधी आहे, जसं आता अधिवेशन सुरू झालं तर ते त्यांच्या त्यांच्या भागामधल्या अडचणी असतील त्या घेऊन येतात, त्याच्यावर प्रश्न लावतात, त्याच्यावर लक्षवेधी लावतात. त्याला उत्तर द्यायचं काम मात्र आम्हाला करायला लागतं अधिवेशनाच्या काळात. आणि आता मुंबई, विशेषतः मुंबई आर्थिक राजधानी आहे आपली, आणि आता जिकडे तिकडे आपण बघतो त्या मेट्रोचं जे काम चालू झालं आहे, त्यामुळे आमच्यासाठी, सामान्य माणसासाठी इतका ट्रॅफिक जॅम असतो आणि असं वाटतं कधी संपणार हे काम. म्हणजे एकदा ते झाल्यानंतर वेगळंच काही होतं. तर अशा वेळेला हे जे वाहतुकीचे जे खोळंबे होतात, तर अशा वेळेला काही तुमचे असे काही प्लॅनिंग असतं का, की काम सुरू होण्याआधी, म्हणजे आम्ही म्हणतो ना रस्ते खोदतात परत भरतात, तर अशा वेळेला प्लॅनिंग काय असतं? नाही, ॲक्च्युली जेव्हा तुम्ही म्हणता तसं मेट्रोचं प्लॅनिंग करताना हे प्लॅनिंग असतं की बाबा हा रोड बंद करायचा आहे, त्यावेळेस हा सुरू करायचा आहे, ट्रॅफिक इथनं घ्यायचं आहे, ट्रॅफिक डिपार्टमेंटशी पण ते संलग्न असतं. पण कुठली पण जेव्हा आपण नव्याने सोयीसुविधा पुरवायच्या झाल्या, म्हणजे साधारण आपल्याला साधी ड्रेनेज लाईन जरी टाकायची राहिली तरी आपल्याला खोदायला लागतं. तर त्यामुळं आपल्याला थोडा नागरिकांना 100% त्याचा त्रास होतो. पण मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की जर माझ्या भागामध्ये मी एखादा आता ब्रिज बांधत होते, खूप नागरिकांना त्रास सहन करायला लागला. इलेक्शनच्या टाईमला मला वाटलं की आता मला मतच देणार नाहीत. पण त्यांना माहीत होतं की ते तयार झाल्यानंतर त्यांचीच सोय होणार आहे, आणि त्यामुळं तेवढं ते मी खरंच त्यांचे आभार मानले पहिल्यांदा इलेक्शन झाल्या की तुम्ही हे सर्व सहन केलं आहे म्हणून हे तयार झालेलं आहे आणि त्यांचं सहकार्य मला आहे म्हणून मी हे करू शकते. पण आता ही शहर म्हणजे इवन मुंबई बघितलं तर आता मुंबई, ठाणे, आता ठाणे पण एवढं वाढायला लागलंय आणि पुणं सुद्धा कितीतरी पसरतंय. मग अशा वेळेला जे आपल्या काही मूलभूत सुविधा असतात, म्हणजे पाणी म्हणा किंवा काही, तर त्याच्यावर ताण पडत असेल ना? 100% जेव्हा तुम्ही शहरं वाढतात तर सस्टेनेबिलिटी ही महत्त्वाची असते शहरं वाढताना. ज्यावेळेस की त्याच्यामध्ये उपाय पण असे काही करायला पाहिजे की जास्त करून जे गावामधले जे लोक आहेत ते शहरात कशासाठी येतात, रोजगारासाठी येतात, शिक्षणासाठी येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांना त्यांच्या गावात उपलब्ध झाल्या तर ते शहराचा लोढा थोडा कमी होईल, त्यांचा लोंढा येणारा कमी होईल. तर ह्या गोष्टी पण आता आम्ही सुरू केलेल्या आहेत. म्हणजे ग्रामविकास आणि नगरविकास हे अशा पद्धतीने काम करते की जसं प्रत्येकाला आधी वाटायचं की ॲग्रिकल्चर कशाला शेती करायची, त्यापेक्षा आपण शहरात जाऊ, शिकू, नोकरी करू, अशा ह्याने आपल्याकडे लोंढा वाढत होता. आणि जसं तुम्ही आत्ता पुणे शहराचं बघितलं तर शहर जेव्हा वाढायला लागतं तेव्हा आजूबाजूची गावं पण आपण मर्ज करून घेतो. म्हणजे आता पुणे शहरामध्ये आपण हद्दवाढ केली, 34 गावं पुणे शहराला आत्ता आपण घेतली. आता ही 34 गावाचा विकास आपल्याला करायला लागणार, त्यामुळं त्याच्यासाठी लागणारं पाणी वगैरे ऑलरेडी तेव्हा ते आपण महानगरपालिकेकडनं आता 34 गावांना सगळ्या सोयीसुविधा देणं हा महानगरपालिकेवर खूप मोठा ताण असतो ॲक्च्युली. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस आपण शहराची वाढ बघतो त्यावेळेस सस्टेनेबिलिटी पण बघितली पाहिजे की ते शहर किती भार सहन करू शकतो, नाहीतर मग बकाल शहरं निर्माण होतात. आता विकास म्हटला की तुमचं मला एक स्वतःचं असं एक काय दृष्टी आहे की मला आता नगर विकास खातं म्हणजे विकास म्हणजे नक्की कुठल्या कुठल्या पैलू त्याच्यामध्ये येतात? विकास जर आपल्याला एखाद्या शहराचा करायचा असेल ना, तर जसं आपण आता नव्याने जेव्हा टाउनशिप करतो तसंच समजा शहर आहे, तर शहराला
आरोग्य सुविधा चांगली पाहिजे, शिक्षणाच्या सोयी चांगल्या पाहिजेत, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रोड असेल, ड्रेनेज असेल, लाईट असेल, पावसाचं पाणी, त्याच्यानंतर तुमच्या शहराचं जे समजा बऱ्याच शहरातनं पुराची परिस्थिती निर्माण होते, त्याच्याविषयीचं डिझास्टर मॅनेजमेंट पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या शहराला एक पूर्ण प्लॅनिंग म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन जेव्हा तुम्ही करता त्याचं इम्प्लिमेंटेशन हे मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं त्याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन जे बेसिक नागरिकांच्या गरजा असतात, म्हणजे बेसिक नागरिकांना वाटतं की नाही बाबा, मी जेव्हा बाहेरच्या देशात जातो तर मला तिथे देश का आवडतो, तर स्वच्छ असतो. स्वच्छता. तर मग ती वेस्ट मॅनेजमेंट तुमच्याकडे चांगली पाहिजे. बाहेर गेल्यावर तुम्हाला असं वाटतं की मी पायी पण चालू शकते, मला काही वाटत नाही, मी दमत नाही. तर तुमचं पोल्युशन कंट्रोल पण व्यवस्थित असलं पाहिजे, एन्व्हायरमेंट व्यवस्थित असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनाधिकृत तुमचे फेरीवाले बसलेले आहेत, अनाधिकृत बांधकामं होत आहेत, अनाधिकृत खूप साऱ्या टपऱ्या उभ्या राहिलेल्या आहेत, अनाधिकृत होर्डिंग्स लागत आहेत. ह्या सगळ्या बेसिक गोष्टी जर आपण कंट्रोल करू शकलो तर ते शहर माझ्या मते सुंदर होतं. एवढं मोठं ह्याच्यामध्ये म्हणजे एक हां. नगर विकास करणं हो, ह्याच्यामध्ये खूप खूप प्रचंड काम आहे. हो. आणि ते प्लॅनिंग पासून ते एक्झिक्युशन पर्यंत ते करायला लागतं. आणि ते मला वाटतं चॅलेंजिंग पण आहे, नाही का? तर तुम्हाला असं काही अशी चॅलेंजिंग महाराष्ट्रातली काही शहरं आहेत का की प्रचंड विकास होतोय पण आहे, चॅलेंजेस आहेत? तर असं कुठलं एखादं आहे का शहर की जिथे चॅलेंज आहेत तुम्हाला? नाही, सगळे शहर. आता मी पुण्यामधनं मी निवडून आले, ज्या भागामधनं मी 4 वेळा निवडून, तर माझ्या भागामध्ये जेव्हा मी पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस मी बघितलं की सर्वात मोठी समस्या वाहतुकीची आहे. तर आज माझ्या भागामध्ये जवळजवळ 2 मेट्रोचे मार्ग, 3 मोठे मोठे ब्रिजेस, त्याच्यानंतर मोठे रस्ते करणं. म्हणजे आता माझ्या भागात जवळजवळ मोठे मोठे असे 3 ते 4 रस्ते मोठे केले. हे सगळं मी पहिल्यांदा केलं की माझं एक टार्गेट होतं की नाही, वाहतूक समस्या सुटली पाहिजे. शहरातला सर्वात क्राऊडेड प्लेस हा माझ्या भागामध्ये होता. तिथली आपण वाहतूक सुरळीत करणं हे माझ्या मते सर्वात मोठं काम होतं. दुसरं की नाही, पुण्यामध्ये जसं माझ्या ह्याच्यामध्ये जे हेरिटेजचे स्पॉट आहेत ते आपल्याला राखले पाहिजे. तुम्हाला खोटं वाटेल की सर्वात मध्यवर्ती सिटीत असताना पण माझ्या इथे 750 एकरचं फॉरेस्ट आहे पुण्यामध्ये. सो सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आणि ते अतिशय सुंदर तसंच्या तसं मी एवढे वर्ष राखलेलं आहे. लोक सकाळी जवळजवळ 10,000 ते 12,000 लोक चालायला येतात सकाळ संध्याकाळ, आणि खूप सुंदर एरिया आहे. तर ते राखणं हे सर्वात मला असं वाटतं की आजच्या ह्याच्यामध्ये चॅलेंज आहे. ते मी केलेलं आहे. मी माझ्या ह्याच्यात 500 बेडचं हॉस्पिटल करते. जवळजवळ आता 100 बेडचं सुरूही झालं आहे. काय नाव आहे? म्हणजे ESICचं हॉस्पिटल अच्छा, आहे, अच्छा. त्याचं एक मोठं हॉस्पिटल आता बनवते मी. अरे वा. तर पार्क मोठे मोठे, एक तर म्हणजे पार्क तर माझ्याकडे मी 15 एकरचे पार्क बनवलेले आहेत की त्या पुण्यामध्ये जागा हे सगळं? पुण्यामध्ये आम्हाला आहे. फक्त पुण्यामध्ये ट्रॅफिक तुम्ही दिसतो. या आणि तुम्ही बघा. आणि सर्वात चांगला प्रोजेक्ट मी कलाग्राम म्हणून केला मी माझ्या इथे पु ल देशपांडेंच्या नावानी. की माझी कॉन्सेप्ट होती की खूप सारे कलाकार आहेत, पुणे म्हणजे कलाकारांचं शहर आहे, तर ते कलाकारांनी त्यांची कला तिथे सादर करावी. आणि खूप सुंदर ओपन ऑडिटोरियम, नंतर समजा पेंटर असतील तर छोटे छोटे हट्स केले, त्यांनी पेंटिंग करावं, तिथेच त्यांचे डिस्प्ले करावेत, अशा पद्धतीचं खूप छान कलाग्राम केलंय. कुठे येते? आणि सिंहगड रोडला म्हणून अच्छा. माझ्याच भागामध्ये. तर हे ज्या गोष्टी आपण नागरिकांना जे बेसिक पाहिजे ते करत राहिलो तर मला असं वाटतं की ह्या करायला पाहिजेत. मला वाटतं तुम्ही फिरता पण बाहेर, म्हणजे कुठे सिंगापूर, दुबई, त्यामुळे तिकडे जे बेस्ट आहे, हो तिथे ज्या ओपन स्पेसेस आहेत ज्या आपल्याला हल्ली इकडे दिसत हो, नाहीत, तर हो. ते तुम्ही इकडे आणायचा प्रयत्न केलेला आहे मला हो, वाटतं. 100%. हो जसं माझ्या ह्याच्यामध्ये मी पहिली पुण्यात कॉन्सेप्ट केली, जे मल्टी मॉडेल हब, जे बाहेरच्या देशात
गेलो तर आम्ही बर्लिनला बघितलं होतं की मेट्रो स्टेशन आणि मेट्रो स्टेशनला संलग्न सगळं की तिथली सार्वजनिक वाहतूकचा स्टँड असेल किंवा तिथला प्रायव्हेट गाड्या असतील, ह्या सगळ्याचं एक मल्टी मॉडेल हब आणि आजूबाजूला खूप सुंदर रेस्टॉरंट्स आणि खूप छान असं. तर तसं मी माझ्या इथे आता बनवायला घेतलेलं आहे की कारण मेट्रोचं स्टेशन येते, त्याच्या बाजूलाच STचे स्टँड आहे, त्याच्या बाजूलाच रिक्षा स्टँड आहे, ओला उबर आहे, सगळं तिथेच आहे. तर ते सगळं कनेक्टेड करते मी आता. म्हणजे पुणे एकदमच प्रोग्रेसिव्ह, मुंबईला मागे टाकणार बहुतेक. हो, पुणे मुंबई इतका एरिया आता झालाय, 34 गावांना धरून मुंबई इतका एरिया आता पुण्याचा झालाय. मोठी जबाबदारी आहे मग ती. मोठी जबाबदारी खूप मोठी जबाबदारी आहे आणि तुमचं तिकडे सगळं कार्यक्षेत्रच आहे, त्यामुळे तुम्हाला जे पाहिजे ते करता येणार करता आहे, येईल नाही आता का? असं वाटतंय. आता दुसरं खातं आहे परिवहन, मला वाटतं म्हणजे हे म्हणजे ST बसेस आणि सगळा जो रोड ट्रान्सपोर्ट आहे हो तो तुमच्या अंडर आहे. हो आणि प्रत्येक वेळेला म्हणजे मला हे कसं कळतं की गणपतीच्या आधी ST बसेस जातात, मग लोकांना जागा मिळत नाही. तर हा जो एक प्रॉब्लेम आहे की मग ते STचा पुरवठा कमी आहे की आपलं पॉप्युलेशनच जास्त आहे, काय करायला हवं आहे? नाही, त्याच्यामध्ये आत्ता जेव्हा ह्या खात्याचा कारभार मी घेतला हातामध्ये, त्यावेळेस पहिली गोष्ट लक्षात आली की आपलं जे ST महामंडळ आहे हे आत्ता जवळजवळ कितीतरी वर्ष तोट्यामध्ये चाललेलं आहे. कारण आपल्याकडे काय आहे की एकतर आपण एक सर्कल असतं की नवीन बस आपण पुरवू शकलो नाही, मग त्याच बसनी प्रवास करणारे एक तर प्रवासी कमी किंवा प्रवासी कमी आहेत आणि आपण भाडं वाढवू शकत नाही का, तर तुम्ही तेवढ्या सुविधा देऊ शकत नाही आणि आपला स्टाफ तेवढाच लागतो, सगळं तेवढंच लागतं, स्ट्रक्चर आपल्याला तेवढाच खर्च करायला लागतो. त्यामुळं ते एक ST महामंडळ हे परिवहनच्या अंडर येतं आहे, तर ते तोट्यामध्ये झालं. आता आम्ही नव्याने त्याच्यामध्ये जवळजवळ 1,500 इलेक्ट्रॉनिकच्या बसेस आम्ही STसाठी आता घेतो आहे आणि ते खातं पण आता कसं सुधारायचं वगैरे ह्याच्यासाठी आता आमचे प्लॅनिंग चालू आहेत. आणि पूर्ण परिवहन म्हणून जे सर्वात तर मोठं चॅलेंज होतं की आता जे ॲक्सिडेंट होतात, मला सांगायला खूप आनंद होईल की आता ज्या पॉलिसी आपण राबवल्या त्याच्यामुळे हायवेचे ॲक्सिडेंट हे जवळजवळ आता 30% कमी झाले. आत्ता आम्ही जेव्हा रेशो काढला त्यावेळेस त्याच्यामध्ये एक रस्ता सुरक्षा सप्ताह आपण राज्याकडनं राबवतोय. ज्या स्क्रॅपिंग पॉलिसी आहे की 15 वर्षांनी ही सार्वजनिक वाहतूक करणारी गाडी स्क्रॅप झालीच पाहिजे. तर त्याच्यासाठी केंद्र पण नितीनजी गडकरी ह्याचे मंत्री असल्यामुळं त्यांनी स्क्रॅपिंग पॉलिसी आणली. त्याच्यामध्ये स्क्रॅपिंग सेंटर आत्ता प्रत्येक ह्याच्यामध्ये त्याच्यासाठी केंद्र सरकार पण अनुदान देतं आहे. मुळामध्ये ज्यावेळेस ड्रायव्हर गाडी चालवतो तर त्याला हे प्रॉपर ट्रेनिंग आहे का नाही, तर आता ट्रेनिंग सेंटर करणं सगळीकडे केंद्राने ऑलमोस्ट कंपल्सरी केलेलं आहे. आणि त्याने आम्ही ट्रेनिंग म्हणजे ATM आम्ही म्हणतो की ट्रेनिंग सेंटर पण तिथे आणि तुमचं टेस्टिंग सेंटर म्हणजे गाड्या टेस्टिंगला असतात ते पूर्णपणे ऑटोमॅटिक असे सेटअप आता आम्ही उभं करतोय सगळीकडे. तर ह्या 2 गोष्टीमुळे पण खूप अपघात कमी व्हायला मदत होतीये. तर तो आमचा सप्ताह आता चालू आहे रस्ता सुरक्षा. म्हणजे हे फार महत्वाचं आहे, कारण आपण बऱ्याचदा ऐकतो की ही कोसळून दरीत गेली वगैरे, पण त्याच्या मागे नक्की काय झालेलं असतं हे कळत नाही. मला वाटतं हे एक फार मोठं पाऊल आहे ना. हो, कारण कदाचित गाडीच खराब झालेली असेल किंवा ड्रायव्हरचं प्रॉपर ट्रेनिंग नसेल किंवा त्यांचे कामाचे तास त्यांना ठरवून देणं, हे सगळं आता आम्ही नवीन ह्याच्यामध्ये करतोय. आणि नवीन पण तुमचं आता नवीन बसेस बऱ्याच नवीन बस आम्ही आता ऑर्डर जवळजवळ 1500 बसेसची नवीन ऑर्डर दिलेली आहे. त्या बसेस आम्हाला मिळाल्या की आम्ही जुन्या आमच्याकडे आता बऱ्याचशा बसेस या स्क्रॅप पॉलिसीमध्ये स्क्रॅपिंगला आलेल्या आहेत. आणि आता AC बसेस पण आहेत का त्याचे? हो, तुमच्या AC बसेसच अच्छा. आपण आता ऑर्डर केलेले आहेत. म्हणजे बरंच काही ह्याच्यात म्हणजे बघताना असं वाटतं की अरे परिवहन म्हणजे काय फक्त ST महामंडळ म्हणजे तेवढंच एक दिसतं. ST महामंडळ हे त्यातला एक भाग आहे. मग अजून काय आहे त्याच्या अजून under? त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे जेवढ्या तुमच्याकडे या खाजगी बसेस धावतात त्याच्यानंतर म्हणजे तुमच्या सगळ्या गाड्यांच्या जसे RTO हे मोठं डिपार्टमेंट परिवहनच्या अंडर येतं.
की आपण सगळे जे आहेत ते लायसन आपल्याला काढणं, आपल्या गाड्यांना नंबर प्लेट लावणं. आता आम्ही नंबर प्लेट पण आम्ही सगळ्या गाड्यांच्या कंपल्सरी आता केलेलं आहे, की त्या नंबर प्लेट म्हणजे आपल्याला टोलला पण त्याच चालतील किंवा दंड पण त्याच्यावरच हे होईल. अशा पद्धतीने डिजिटलायझेशन पण आता खूप करतोय आम्ही त्याच्यामध्ये. आणि टोल वगैरे असतो तो पण आपल्या अंडर येतो का? हो, सगळं सगळं परिवहनच्या अंडर आहे. बरंच आहे, म्हणजे ते हो, एक डिपार्टमेंटच एवढं मोठं आहे. डिपार्टमेंट आहे. मला कळतच नाही की तुम्ही एवढ्या सगळ्या डिपार्टमेंटचा कसा काय कारभार बघता. नाही आम्हाला एक आता घर आणि एक क्लिनिक म्हणून बघताना 100 प्रश्न पडतात. सोपं नाहीये ते, आणि ते जो हसत असत. हो, पण आता इतके वर्ष मुळात सामाजिक काम करत असताना बऱ्याचशा गोष्टी माहिती पण असतात, त्यामुळे थोडं म्हणजे इझी तुम्ही पडतं. अगदी हं. बघितलंय आतून हो, लोकांचे प्रॉब्लेम्स, हो. ते समजून घेतलेले आहेत नाही का. हं. आता तिसरं म्हणजे अल्पसंख्याक नाही का, त्याचं ते जरा एक नाजूक आणि सेन्सिटिव्ह असा विषय आहे ना. अल्पसंख्याकमध्ये आपण जर बघितलं तर जे समाजामध्ये कमी कमी लोक आहे, ज्यांची संख्या कमी आहे, त्यांना आपण अल्पसंख्याक म्हणतो. तर त्याच्यामध्ये जैन समाज येतो, ज्याच्यामध्ये मुसलमान येतं. म्हणजे अल्पसंख्याक हे धर्मावर बेस आहे. त्याच्यामध्ये पारशी येतं, ज्याच्यामध्ये बोहरी येतं, ज्याच्यामध्ये ख्रिश्चन येतं, ज्याच्यामध्ये शीख येतं. हे सगळे अल्पसंख्याकमध्ये येतात, जे संख्येने आपल्याकडे कमी आहेत. आणि हे खातं तसं बघितलं तर खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आपण बघतो की ज्यावेळेस एखादा समाज अल्पसंख्याक असतो तर तो समाज थोडा इन्सिक्युअर्ड पण असतो. त्यांना सिक्युरिटी देणं हे मला वाटतं की हे सर्वात पहिलं खात्याचं काम आहे. आणि अल्पसंख्याकच्या अंडर पण आम्ही खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत, खूप सारा निधी जातो. जसं पंजाब अकादमी ही अल्पसंख्याकच्या अंडर येते, पंजाब कला अकादमी. तर त्यांच्यामुळे त्यांचं साहित्य, त्यांचं हे आपण ह्याला बढावा देतो, त्यांचं कल्चर. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये पण खूप साऱ्या गोष्टी आहेत अल्पसंख्याकच्या ह्याच्यात, की किती कोटा राहिला पाहिजे, शिक्षणामध्ये काय त्यांना देता येईल, आपल्याला काय योजना करता येतील. आणि असं नाही की सगळ्याच समाजामध्ये खरं तर इकॉनॉमिकली बॅकवर्ड सगळीकडेच असतात. त्यामुळं त्यांच्यासाठीच्या योजना आपण ह्या ज्या आहेत त्या अल्पसंख्याकच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये टाकतो. पण अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय, म्हणजे मागासवर्गीयमध्ये पण ते पण जातीनुसार असतं. सामाजिक न्याय, ॲक्च्युली सामाजिक न्याय हे खातं आहे. त्याच्यामध्ये समाजातल्या लोकांना न्याय देणं असं त्याचं मूळ स्वरूप होतं. तर त्याच्यामध्ये त्या खात्यामध्ये आधी दलित होतं, त्या खात्यामध्ये आधी OBC होता म्हणजे समाज, त्या खात्यामध्ये अपंग होते, अंध होते. हे सगळं त्या खात्याच्या अंडर आधी होतं. आता थोडेसे त्या खात्यामधले बऱ्याचशा गोष्टी वेगळ्या केल्यात, कारण खूप मोठा व्याप्ती आहे त्या खात्याची. आणि त्यामुळे आता ह्यांना कसं आपण मूळ प्रवाहात आणू शकू, मुळामध्ये हा त्याचा मेन उद्देश आत्ता आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही खात्याकडनं बऱ्याचशा योजना चालवतो. म्हणजे मुलांना ट्रेनिंग देणं, त्यांना शिक्षण देणं, त्यांना मार्गदर्शनच्या ह्याच्यानंतर अशा सगळ्या शिष्यवृत्ती. याच्यामध्ये 2 असतं. जेव्हा आपण एखाद्या मुलाला स्कॉलरशिप पण देतो. स्कॉलरशिप अशासाठी की तो आहे, त्याला कुठे हॉस्टेलला राहिला आहे तर त्याचं जेवणा खाण्याचा खर्च, त्याचा थोडासा जिथे राहतो त्या हॉस्टेलचा खर्च, अशी एक विशिष्ट रक्कम त्याला स्कॉलरशिप म्हणून दिली जाते. आणि फ्रीशिप म्हणजे आपल्याकडे जो दलित समाजाचा विद्यार्थी येतो त्याला आपण 60% त्याचे पैसे हे केंद्र सरकार पाठवतं त्याच्या फीचे, आणि 40% आपण राज्य सरकार देतो. आणि त्याला आपण फ्री शिक्षण देतो. त्याला परदेशी शिकायला जायचं असेल तर त्याच्यासाठीच्या आपल्याकडे योजना आहेत. तर खूप सारं आपण हे करतो. जेव्हा मला हे खातं आलं ना ॲक्च्युली, त्यावेळेस मी म्हणलं आपण सरकार तर खूप साऱ्या योजना करतंय, त्या त्यांच्यापर्यंत पोचतायत, नाही पोचतायत, त्याचा किती रेशो आहे हे अजून मला माहिती नाही. पण मी असं ठरवलं की नाही, जेव्हा आपला ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण आपल्या पद्धतीने एक
समजा आमची सामाजिक न्यायाची हॉस्टेल्स आहेत जिथे मुलं ही राहतात आणि त्या हॉस्टेलमधल्या मुलांची जर आपण एखादी स्पर्धा केली, 10,000 जवळजवळ मुलं आपली हॉस्टेलमध्ये आहेत राहायला, या सगळे हॉस्टेल जी आपण महाराष्ट्रातली म्हणतो ती. तर त्या 10,000 मुलांची स्पर्धा केली आणि त्याच्यामधनं जर अशी हुशार एक 500 मुलं निवडली आणि त्या 500 मुलांनाच आपण जर प्रशिक्षण देऊ शकलो, एक टार्गेटेड की ह्या 500 मुलांमधली 100 मुलं आपल्याला डॉक्टर करायचे, 100 मुलं आपल्याला IAS IIT आली पाहिजेत. ह्या पद्धतीने काहीतरी टार्गेटेड करून मला असं वाटतं की ह्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांची 2 स्वप्न होती. एक तर समाज हा मूळ प्रवाहात आला पाहिजे आणि शिक्षणाने मोठा झाला पाहिजे आणि जातीनिहाय अर्थव्यवस्था तयार झाली पाहिजे. म्हणजे जाती व्यवस्था जातीनिहाय झाली पाहिजे, जातीनिहाय. असं त्यांचं टार्गेट होतं. तर ते करण्यासाठी मला असं वाटतं की हे मला आता एक संधी आहे. नाही, ते खूप म्हणजे हेच खरं आहे ना ते काम, की एवढ्या मुलांना शिकवणं म्हणजे तुम्ही त्यांना रोजगाराच्या पण संधी उपलब्ध करून देतायत उपलब्ध ना. करून आपण पण शिक्षण मिळालं की आपोआपच हो, ते हो. मेनस्ट्रीम मध्ये सामावले जातीलच ना. एक्झॅक्टली. हे खूप म्हणजे फार मोठं कार्य आहे नाही का. आणि टार्गेटेड आहे की एवढ्या लोकांना डॉक्टर करणं, एवढ्या लोकांना असं करणं. हे आता आम्ही असं विचार करतोय की आता आपण जनरलाइज न करता आपण टार्गेटेड की आपण सांगू शकू की नाही, आम्ही हे 100 मुलं बघा आमची डॉक्टर झाली, आम्ही त्यांच्यावर फोकस केला तर ती आज 100 मुलं ह्या समाजातली आज डॉक्टर झाली, तर खूप चांगली अचिव्हमेंट होऊ शकते. नाही, हे खूप मोठं कार्य आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आता एक खातं आहे म्हटल्यावर त्यांना न्याय मिळणार आहे. जे सामाजिक न्यायापासून न्याय वंचित मिळाला आहे, पाहिजे. न्याय मिळाला पाहिजे हां. त्यांना. आणि सामाजिक न्याय म्हणजे शेवटी तेच आहे ना, शिक्षण पण मिळालं पाहिजे, आर्थिक पण त्यांना मदत हो. झाली पाहिजे. आता तुमच्याकडे अजून एक महत्वाचं खातं आहे ज्याच्यामध्ये मला पण खूप इंटरेस्ट आहे, ते म्हणजे वैद्यकीय शिक्षण. हो. कारण प्रत्येक वेळेला आम्ही ऐकतो की आता 50 कॉलेजेस काढली, 100 कॉलेजेस काढली, ठिकठिकाणी कॉलेजेस काढली जातात. प्रत्येक वेळेला MBBS ॲडमिशनच्या वेळेला ॲडमिशन सीट्स पण वाढतात. हां. पण मी जे बघते ॲज अ डॉक्टर की कॉलेजेस काढली जातात, पण त्याला संलग्न जी हॉस्पिटल्स पाहिजे ती नसतात. आणि मग लांबचं कुठलं तरी एक हॉस्पिटल दाखवलं जातं की हे ह्याला संलग्न आहे म्हणून. तर माझा प्रश्न असा आहे की जेव्हा तुम्ही मेडिकल कॉलेजेस काढता की डॉक्टरांची कमी आहे म्हणून, तेव्हा तुम्ही काय बघता नक्की? त्याच्यामध्ये 2 भाग आहेत. वैद्यकीय शिक्षणच्या अंडर जे मेडिकल कॉलेजेस येतात त्याच्याबरोबर हॉस्पिटल्स कंपल्सरी आहे. जे तुम्ही आत्ता सांगितले त्याच्यामध्ये खाजगी संस्थांचे पण खूप सारे मेडिकल कॉलेजेस आहेत ज्याला आपण अप्रुव्हल देतो आणि मग ते त्यांना जसं आपण म्हणतो की इतर कॉलेजेस आपण युनिव्हर्सिटीला ॲफिलिएट करून घेतो त्या पद्धतीने की त्यांचा जो स्टाफ जे होईल तो आपल्या हॉस्पिटलमध्ये पण इंटर्नशिप करण्यासाठी कंपल्सन सगळ्यांनाच आहे. तर ते आपल्या हॉस्पिटल्समधनं जे आपल्या सरकारी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज हे मेडिकल एज्युकेशनच्या अंडर आमच्या येतं. त्यामुळं एकतर डॉक्टरांची उपलब्धी आणि डॉक्टरांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये, म्हणजे मला नाही असं वाटत की खाजगी हॉस्पिटलमध्ये कुठे डॉक्टरचा तुटवडा पडलेला अजिबात तुम्ही नाही. अजिबात बघितलेला नाहीये. सरकारी हॉस्पिटलमध्ये आपल्याला डॉक्टर मिळत नाहीत. कारण एकतर डॉक्टर झाल्यानंतर त्यांचा ओढा असा असतो की आम्ही आमचं स्वतःचं खाजगी क्लिनिक काढू, हॉस्पिटल काढू किंवा कुठल्या तरी खाजगी हॉस्पिटलमध्ये काम करू. सरकारी हॉस्पिटलमध्ये सरकार मला असं वाटतं की तेवढा पगार पण देऊ शकत नाही डॉक्टरांना आणि जास्त सरकारी हॉस्पिटलमध्ये काम पण खूप, म्हणजे मी आता जर बघते तर इंटर्न्स तर 2-3 दिवस झोपता येत नाही त्यांना, इतकं खरंय ते. प्रचंड काम आज आपण आहे. त्यामुळे खूप साऱ्या जागा ह्याच्यामध्ये रिक्त आहेत आत्ता आणि त्याच्यासाठीचं आता आमचा प्रयत्न चालला आहे की काहीतरी आपण इंटेन्सिव्ह वाढवून त्यांना की ह्या जागा भरणं आत्ता फार गरजेचं आहे. आणि ह्या जागा रिक्त असल्यामुळं मेन सिनियर डॉक्टर्सच्या जो सगळा भार येतो तो एक तर सिनियर रेसिडेंटवर येतो आणि ज्युनियर रेसिडेंट त्याच्याखाली भरडले जातात. तर हा सगळा सर्कल थोडासा माहीत नाही, सगळं काही जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे मला करता येईलच असं मला सांगता नाही येत. पण असं आहे की सिस्टीम बदलण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. जसा आम्ही
माननीय आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आम्ही बघतो की ज्या पद्धतीने ते काम करतात, त्यांनी कितीतरी सिस्टीम बदलल्या आणि म्हणून आज आपल्याला हा रिझल्ट मिळतोय. म्हणजे त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे की जुनंच चाललंय तसंच पुढे ओढायचं नाही, तर ह्या सिस्टीममध्ये मी नव्याने काय करू शकतो ते. आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक मोदीजी, ज्यांनी सगळ्या सिस्टीमच्या बाहेर जाऊन आज आपण काम करतोय आणि आज भारताची डेव्हलपमेंट बघतोय. त्यामुळे होप आहे आणि विल आहे. सो तेच देर महत्वाचं इज आहे अ नाही का? विल, देर इज अ वे. अगदी. आणि हां. यांची जी कामाचा आवाका आहे, प्रचंड आहे. म्हणजे मी ऐकलंय जे स्वतः म्हणजे अगदी म्हणतात तसं हॉर्सेस माउथ, की ते स्वतः सकाळी सगळ्यांना बोलून अक्षरशः क्लास घेतात सगळ्यांचा. मोदीजी आता आम्हाला मागच्या एक महिना दीड महिन्यापूर्वी हम्म. सगळे आम्हाला आमदारांशी जस्ट 1 तास त्यांनी इन्फॉर्मल चर्चासाठी ते आले होते महाराष्ट्रात. महाराष्ट्रामध्ये. अरे वा, आम्ही 1 तास त्यांच्याशी अशा गप्पा मारल्या त्यांनी आमच्याशी. काय वाटलं? त्याच्यामध्ये त्यांनी 2 गोष्टी आम्हाला सांगितल्या की ते म्हणले ते प्रचारक राहिले ना. मोदीजी हे प्रचारक म्हणजे काय असतं की संघामध्ये घरदार सोडून 13व्या-14व्या वर्षी घरदार सोडून बाहेर पडतात आणि संघाचं जो कार्यवाह असतो, जो जिथे सांगतो तिथे जाऊन काम करतात तळागाळामध्ये. त्यामुळं त्या लोकांना सवय असते की सगळ्या गोष्टीची स्वतःच करणं वगैरे. मोदीजी म्हणले तेव्हापासून मला ही सवय होती की ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि गार पाण्याने आंघोळ करायची, योगा करायचं, हे करायचं. तर त्या सवयी माझ्या जात नाहीत. त्यामुळं मी त्यांना झोप फक्त 3 तास 3.5 तास झोप घ्यायची सवय आहे आणि त्यामुळं ते खूप सारं काम करू शकतात. त्यांनी दुसरा सल्ला असा दिला की हे सगळं करत असताना मी योगा आणि प्राणायाम कधीच माझा चुकत नाही, मी करतो. आणि दुसरी गोष्ट त्यांनी आम्हाला सांगितली की पहिल्यांदा तुम्ही हे शिका की दर 6 महिन्यांनी फॅमिली चेकअप केली पाहिजे. हम्म. स्वतःचं आरोग्याची चेकअप करा. आरोग्य चांगलं तर बाकी सगळं चांगलं. म्हणजे इतकं सुंदर मोदीजींनी सांगितलं की एवढा मोठा माणूस आहे जो एवढं काही करतोय, तर स्वतःविषयी त्यांना बिलकुल त्याच्याविषयीचा अहंकार नव्हता. इतक्या सिंपल गोष्टी त्यांनी सांगितल्या की राजकारणात असता तुम्ही, तुमची मुलींचं बघा, मुलींचं शिक्षण, मुलीचं लग्नाचं वय झालं असेल तर तिच्यासाठी मुलगा बघायला थोडी मदत करा घरामध्ये. हा, एवढं सगळं? इतका मायल्यूट लेवलवर ते सांगतात. आणि स्वच्छ भारतची जेव्हा संकल्पना होती, तुम्हाला खोटं वाटेल, मोदीजी सभा घेऊन बसले फ्लाईटमध्ये आणि जे आमचे संयोजक होते त्यांना फोन केला मोदीजींनी की अरे भाई वो ग्राउंड साफ किया क्या. म्हणजे इतकं मायल्यूट लेवलवर जर ते बघत असतील तर आमचे सगळे मंत्री सांगतात. त्यामुळे मोदीजी 9 वाजता स्वतः फोन करतात की अरे भाई आ जाओ, अभी मीटिंग आहे. आणि असं संपूर्ण देशाला ते चालवतायत. बापरे. आणि आपल्याला एक घर चालवणं हो. म्हणजे केवढं चॅलेंज हो. असतं. आणि त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीसांना पण आम्ही इतके वर्ष अशाच पद्धतीने काम करताना बघतो. कारण आमच्या मीटिंग कधी कधी रात्री 12 नंतर सुरू होतात. 2 वाजेपर्यंत ते 100% मीटिंग घेतात आणि सकाळी परत 6 वाजता त्यांच्याकडे अधिकारी ब्रीफिंगला असतात. त्यामुळे तेही त्याच पद्धतीत काम करतात. मोठी माणसं उगीच मोठे मोठे होत नाहीत. आता तुम्हाला एक महिला म्हणून हा प्रश्न म्हणजे असं वाटेल की हा फार नेहमीचा प्रश्न आहे, पण तरी पण हा मला तुम्हाला विचारायचा आहे. कारण एवढी सगळी तुम्ही खाती सांभाळताय आणि तुमची राजकीय कारकीर्द फार मोठी आहे, तर ती तर तुम्ही मला सांगा म्हणजे कुठून सुरू झाली ही एक्झॅक्ट, आणि आजचा जो आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्याबद्दल तुम्हाला एक महिला म्हणून काय वाटतं? ॲक्च्युली जेव्हा हा प्रवास सुरू केला त्यावेळेस महिला म्हणून सुरूच केला नाही. कारण तेव्हा अशी बंधनं नव्हती. आमदारकीला एकतर काय म्हणतात रिझर्वेशन नाही आहे की महिलांचं रिझर्वेशन, त्यामुळे नाही. त्यामुळेच आम्ही ओपन सगळ्यामध्येच उभं राहतो, निवडून येतो. 29ला आता केंद्राने कायदा केला आहे. मे बी 29 नंतर आमदारकी खासदारकीमध्ये रिझर्वेशन येईल महिलांसाठी, पण आत्ता नाही आहे.
त्यामुळे तो तसा विचार केला नाही. आणि दुसरी गोष्ट, घरामध्ये पण ॲक्च्युली मी ज्या परिस्थितीत राजकारणात आले त्यामुळं घरामध्ये पण मीच सर्व घरातलं कर्ता पुरुष म्हणून बघत होते. त्यामुळे असं कधी वाटलं नाही की एक महिला म्हणून काम करतोय. पण हा सुरुवात कधीपासून झाली? म्हणजे ही एक समाजकार्यापासून सुरुवात झाली, ती कधी झाली? राजकारणातली सुरुवात माझी झाली म्हणजे मिस्टर माझे गेले 2003ला आणि 2007ला आय वॉज अ हाऊसवाईफ आणि टोटली पॅम्पर्ड हाऊसवाईफ. सो 2007ला पहिल्यांदा त्यावेळेस माननीय गोपीनाथजी मुंडे साहेब होते आणि त्यांनी सांगितलं की नाही, इकडे उभं राहायचं आहे. नगरसेवकची इलेक्शन होती पुण्यामध्ये. कॉर्पोरेटरची पुण्यामध्ये आणि उभं राहायचं आहे. तर मी खूप, कारण उभं राहायचं आहे म्हणजे काय झालं होतं की माझ्या मिस्टरांनंतर माझे दीर पोटनिवडणुकीमध्ये नगरसेवक झाले होते. पण आपल्या कायद्याप्रमाणे त्यांना तिसरा मुलगा झाल्यामुळे 2000 नंतर जर तिसरं मूल झालं तर उभं राहता येत नाही या स्थानिक स्वराज्य संस्थेला, म्हणून तो उभा राहू नको शकत. तर मला सांगितलं की तू उभी राहा आणि मी 2007ला निवडून आले आणि लगेचच 2009ला विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की नाही, आम्ही नगरसेवक असायचो, माझे मिस्टर 4 टर्म नगरसेवक होते, तो एरिया सोडून शेजारच्या कॉन्स्टिट्युएन्सी ही ओपन झाली. म्हणजे ती दलितसाठी रिझर्व होती 30 वर्ष, तर ती ओपन झाली. त्यामुळं तिथे कोणी उभं राहू शकतं. तर मला पक्षाने सांगितलं, साहेब तेव्हा अध्यक्ष मला सांगितलं की तिकडे जाऊन उभं राहायचंय तुला आमदारकीसाठी. आणि तेव्हा कुठलाही अनुभव नव्हता. म्हणजे कॉर्पोरेटर तर मी होतेच, पण दुसरा एरिया म्हणजे ज्या एरियात आपण काम करतो तो एरिया सोडून दुसऱ्या एरियामध्ये उभं राहायला सांगितलं. पण माझ्या मिस्टरांचं खूप पुणे शहरात अख्ख्या काम असल्यामुळं मला असं वाटतं ते पहिल्यांदा जेव्हा 2009ची इलेक्शन जेव्हा झाली त्यावेळेस एक तर कॉर्पोरेटर म्हणून लोकांना माहीत पण होतं, कारण मी त्या 2 वर्षामध्ये एवढा शॉर्ट पिरियडमध्ये पण माझ्या छोट्याशा वॉर्डमध्ये मी खूप काम केलं की आज पण मला तिथे लोक आज पण मलाच काम सांगतात जरी मी तिथलं कोणी नसेल तरी. तर त्यामुळं कदाचित लोकांच्यात ती चर्चा होती. माझ्या मिस्टरांचं खूप नाव होतं. अरे मग त्यांना वाटलं की अरे बरं झालं हे आपल्याकडे आमदार झाले तर आपली खूप चांगली कामं होतील. आणि मग लोकांनी मला प्रचंड बहुमताने तेव्हा निवडून दिलं, दुसरा एरिया असताना पण. आणि 4 टर्म मी पूर्ण खूप पुण्यात सर्वात जास्त मताने मी निवडून 4 वेळा आमदार झाला. 4 वेळा आमदार झाले. कोणी असं झालं नसेल ना? हा नाही, तुमचा पहिला रेकॉर्ड आहे मला वाटतं. पश्चिम महाराष्ट्रात कोणी हो. महिला नाहीये की 4 वेळा झाली. 4 वेळा आमदार झालेल्या. महाराष्ट्रामध्ये तरी आहे का कोणी अशी? महाराष्ट्रामध्ये आत्ता म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये कोणी नव्हत्या. जर 4 वेळा माझ्याबरोबर आत्ता जर आल्या असत्या तर वर्षाताई गायकवाड होत्या, त्या खासदार झाल्या. प्रणिती शिंदे होती, ती खासदार झाल्या. त्यामुळे आत्ता तर सभागृहामध्ये मीच आहे की जे 4 वेळा निवडून आले. आणि तुम्ही एकट्याच आहात आणि ज्यांच्याकडे सलग ही आले. अशी हो, ही खाती पहिल्यांदा हो, महिला हो. मंत्री म्हणून दिलेली आहेत. हो, आणि आता तुम्ही कोल्हापूरच्या पण पालकमंत्री आहात. हो. हं. कोल्हापूरमध्ये काय तुमचं कार्य होणार आहे आता? पालकमंत्री असल्यावर काय असतं की जे कोल्हापूर शहर आणि जिल्हा, महानगरपालिका आणि जिल्हा हा सगळा त्याच्या अंडर येतो. मग त्याला जो लागणारा जो राज्य सरकार जो निधी देतो महानगरपालिकेला आणि जिल्हा परिषदला, तो निधी हा पालकमंत्र्यांथ्रू हे होतो. पालकमंत्र्यांथ्रू राज्य सरकारची आणि ह्याची कामं तिथे सर्क्युलेट होतात. सर्वात चांगलं काम करण्याचं भाग्य आत्ता मला मिळालं तर आम्ही कोल्हापूरचे अंबाबाई आणि ज्योतिबा ही 2 तिथली मोठी देवस्थानं आहेत. तर आत्ता कालच्याच मीटिंगमध्ये ज्योतिबाचा 260 कोटीचा आराखडा मंजूर झाला, शासनाने केला. आणि कोल्हापूरच्या अंबाबाईसाठी 1400 कोटीचा आराखडा मंजूर केला. आत्ता जे अरे वा. देऊळ आहे तो पूर्ण प्रचंड तिथे दुकानं आहेत, हे आहेत. आणि आत्ता तुम्ही जर बघितलं असेल वाराणसीला जाऊन जे मोदीजींनी जे चेंज केलंय 360 डिग्री,
त्या पद्धतीचं काही आपण इथे आराखड्यानुस करू शकतो. अशा पद्धतीने आता तो 1400 कोटीचा अंबाबाईचा आराखडा आपण आत्ता मंजूर करून घेतला. काय काय करणार तुम्ही त्याच्यात? त्याच्यामध्ये आम्ही आता पूर्ण आधी देवळाचं जे काय आहे, कारण हेरिटेज आहे, त्याला काही धक्का न लावता तिथे काही ज्या दुरुस्त्या असेल ते, मग त्याच्यामध्ये लोकांची दर्शन आत्ता तिथे काही जागाच नाही आजूबाजूला. तिथे दर्शन रांग, लोकांना प्रदक्षिणा घालण्यासाठीची जागा, त्याच्यानंतर टॉयलेट्स, यात्री निवास, हे सगळं आता आम्ही तिथे आत्ता प्लॅनिंग केलेलं आहे सगळं. किंवा महाप्रसादाची व्यवस्था लोकांना आल्यानंतर, ते त्या पद्धतीने ते होईल आता. मी हे परत परत म्हणतेय, पण मला हा जो तुमच्या कामाचा उरक आहे आणि अवाका आहे ते बघून म्हणजे मला काय आश्चर्य पण वाटतं आणि तुम्ही कसं मॅनेज करताय. म्हणजे काल पण तुम्ही काहीतरी बराच प्रवास करून पुण्यात आलात, आज परत तुम्ही 3-3.5 तास प्रवास करून इकडे आलेला आहात. तर ही एनर्जी कुठून मिळते तुम्हाला? मला असं वाटतं की राजकारणातल्या लोकांना एनर्जी मिळतेच मिळतेच का? कारण लोकांचं जेव्हा तुम्ही लोकांच्यात असता ना, आणि लोकांचं जे प्रेम मिळतं, मला तर खूप मिळतं. तर तुम्ही कार्य केलं तर ना. त्यामुळे तो एक उत्साह जो असतो ना, लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला की आपल्याला पण एक उत्साह आणि वाटत नाही त्यामुळे. आणि आता इतके वर्ष सवय झाली की आपण काहीतरी काम करतोय असं वाटत नाही. तर रेग्युलर चालू आहे असंच वाटतं. मला तुम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटलात ना, तेव्हा माझं असं इम्प्रेशन झालं आणि त्या खोलीमध्ये इतके लोक कंटिन्युअस येत होते आणि प्रत्येकाला काहीतरी हवं होतं तुमच्याकडून आणि तुम्ही तेवढ्याच हसत हसत सगळ्यांची कामं करत होतात. मी म्हटलं ह्या काही मंत्री असणार नाहीत, कारण की त्या कुठेही एकही अशी आठी नाही कपाळावर. मग आपण दोघीजणी बोलायला बसलो आणि मग मी तुम्हाला असं म्हटलं की तुम्ही मंत्री आहात पण तुम्ही फार सोज्वळ आणि मृदू वाटता मला. त्याच्यावर तुम्ही मला काहीतरी सांगितलं होतं की मी वाटते तसे नाहीये. नाही काय आहे की लोक आपल्याकडे खूप अपेक्षेने येतात आणि जर आपल्याला ही संधी मिळालेली आहे, ही खुर्ची मिळालेली आहे, तर त्याचा उपयोग जर त्यांच्यासाठी होत असेल तर मी पदरचं तर काही काढून देत नाही. जे माझ्या हातात अधिकार आहेत ह्याने मी त्यांची कामं करू शकते. त्यामुळे एक तर ते केलं पाहिजे. आणि तुम्ही जसं म्हणता तसं मृदू वगैरे नाही. काही गोष्टी जिथे फर्म उभं राहायला लागतं, जिथे काही करायला लागतं तिथे फर्मली मी ते करते. पण माझ्या मते जो सामान्य माणूस येतो त्याला आपला अधिकार दाखवणं मला आवडत नाही. फार महत्वाचं आहे ते. घरी कशा असता तुम्ही मुलांबरोबर? हे मला मुलांना तुम्ही विचारलं पाहिजे. कारण माझ्या मुलांच्या खूप कंप्लेंट्स आहेत माझ्याविषयीच्या. काय म्हणून? त्यांना ॲक्च्युली वेळ देत नाही आणि दुसरं त्यांच्यासाठी जेवण बनवत नाही. ही सर्वात मोठी कंप्लेंट आहे. कारण मी खूप चांगली कुक आहे पण त्यांच्यासाठी आत्ता बनवत नाही. तर त्यामुळे हे मुलांना विचारलं तर तुम्हाला खूप चांगली उत्तरं मिळतील. असं कधी झालंय का की मुलांकडे दुर्लक्ष झालंय? असं होतंच प्रत्येक स्त्री जी काम करायला बाहेर पडते आणि तुमचं तर काय 24 तास तुम्हाला पुरत नसतील, तर असं एखादं कधी घडलंय का घटना? तशा खूप घडल्यात घटना की मी विसरूनच जाते किंवा काहीच, म्हणजे काहीतरी सांगतात की आज मम्मा आपली बर्थडे आहे, ते विसरते. पार्टी आहे, मी विसरते. किंवा कुठेतरी जायचं प्लॅनिंग केलं असेल आणि मी अचानक सांगते की नाही आता जमणार. तर पण एक किस्सा खूप आहे की सगळे पालक म्हणतील की अशी आई नको. तर माझी मुलगी 12वीत होती, मला वाटतं 12वीत का काहीतरी. आणि मी तिला बाहेरनं आले आणि मी म्हणले मी खूप वैतागले, आपण पिक्चरला जाऊ. ती पण माझ्याबरोबर आली. आम्ही पिक्चर बघितला. 9 9:15 आम्ही घरी आलो. घरी आल्यावरती मला म्हणली की मम्मा तुला माहिती आहे का माझी परीक्षा चालू आहे आणि माझा पेपर आहे उद्या. मी म्हटलं मग तू आली का माझ्याबरोबर पिक्चरला? म्हटलं तुला माहिती नाही तुझी मुलगी 12वीची परीक्षा देते आणि तू मला चल म्हणते म्हणून मी आले. मी का सांगू तुला? म्हणजे ती माझ्याबरोबर अशी आली की काय माझी आई आहे की हिला तेही माहिती नाही की परीक्षा चालू आहे. पण समहाऊ मला असं वाटतं की मी सगळं त्यांच्यावर सोपवल्यामुळे मुलं खूप चांगली करिअर त्यांनी केलेली आहेत. स्वतंत्र व्यक्तिमत्व त्यांची तयार झाली. आता पुढच्या 5 वर्षामध्ये असे काही अशा ठळक गोष्टी आहेत का की त्या करायच्याच?
ठळक गोष्टी खूप काही ॲक्च्युली आहे ना, जेव्हा मी राजकारणात आले माझ्या ह्याच्यामध्ये आहे ना खूप जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ 40% भाग हा स्लम आहे आणि पूर्ण दलित वस्त्या आहेत. अशी खूप मोठ्या मोठ्या स्लम आहेत माझ्या भागामध्ये आणि गेल्या म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगते 14 ते 19 म्हणजे 19ला देवेंजींनी ही स्लम रिडेव्हलपमेंटची पॉलिसी केली. कारण आधीची जी पॉलिसी होती त्यानुसार कधी स्लम रिडेव्हलपमेंट होऊच शकत नव्हती, म्हणजे पुण्यामध्ये एकही झाली नाही. तर तेव्हा माझं ते खूप होतं, म्हणजे ती पॉलिसी करण्यामध्ये माझा मोठा वाटा होता आणि आता ती पॉलिसी केल्यानंतर ते इम्प्लिमेंटेशन करणं हे मला वाटतं आता माझं पुढचं एक टार्गेट माझ्या मतदारसंघासाठी तरी राहील. काय पॉलिसी आहे? म्हणजे स्लम रिडेव्हलपमेंटचीच पॉलिसी, पण त्याच्यामध्ये पूर्वी जसं होतं की बाबा त्याच्यामध्ये कशी रिडेव्हलपमेंट करायची, कोण येईल त्याच्यासाठी, खर्च करण्यासाठी जर एखादा बिल्डर आला तर त्याला त्याचं काय मिळेल त्याचा लाभ, हे सगळं खूप असं होतं पुणे शहरासाठी की कोणीही पुढं येत नव्हतं ती रिडेव्हलपमेंट करायला, कारण ते खूप अवघड गोष्ट असते. जेव्हा माझे मिस्टर होते त्यावेळेस पुण्यामध्ये जी झाली शेवटची SRA, त्याच्यानंतर आता मला असं वाटतं मीच करेन की त्या दृष्टीने मी आता इंटेन्स सगळ्या त्यांनी मला छान मुख्यमंत्र्यांनी आता पॉलिसी चांगली आणली आहे की बाबा जो पण स्लम रिडेव्हलपमेंट करायला येईल. आणि दुसरं म्हणजे सर्वात आत्ता त्यांनी मेन त्या पॉलिसीत आणलं की ज्या गव्हर्नमेंटच्या जागेवर स्लम आहे त्या स्लम गव्हर्नमेंटनीच करा ना डेव्हलप. कशासाठी आपण दुसऱ्या कोणाची वाट बघायची, गव्हर्नमेंट थ्रूच आपण त्या डेव्हलप करू. आणि त्यानुसार माझ्या मते माझ्याकडच्या मोठ्या मोठ्या स्लम ह्या महानगरपालिकेच्या जागेवर आहे, तर महानगरपालिकेला बरोबर घेऊन आम्ही आता ते काम सुरू करू. पण तुमचं पुण्यासारखंच मुंबईवर लक्ष राहणार ना? ऑफकोर्स. मुंबईमध्ये पण सेम आहे, नाशिकमध्ये सेम आहे, कोल्हापूरमध्ये सेम आहे, ते सगळीकडे इम्प्लिमेंटेशन सेमच असते. कारण आता मुंबईमध्ये बाहेर पडलं की मला आठवेल आता, हां. अरे माधुरी त्यांना सांगायला हवं इथे असं आहे तिथे तसं आहे. 100% राहील. छान. आता मी थोडे तुमच्यासाठी काही प्रश्न काढलेत, हां. थोडंसं रॅपिड फायर करूया, विचारू. येस, पाणी पिऊ दे. रॅपिड फायर म्हणलं. रॅपिड फायर म्हणजे इतकं काही रॅपिड नाही. तुमचा आवडता छंद कुठला? वाचणं, पुस्तकं वाचणं हो? मला खूप आवडतं. सध्या कुठलं वाचताय? मी आत्ता आमच्याकडे अमितभाईंनी लिहिलेलं आहे एक ह्याच्यावर, त्यांनी थोडंसं बाजीराववर, ते सध्या वाचते मी. पण वेळ मिळतो? काढायला लागतो थोडासा, पण खूप मला पुस्तक वाचण्याचा खूप, माझी घरात स्वतःची लायब्ररी आहे. अरे वा. तुम्ही डिस्ट्रेस किंवा रिलॅक्स कसे होता? सध्या तरी आले उशिरा तरी TV वर कुठलं तरी नेटफ्लिक्स आणि ह्याच्यावर एखादा सीझनचा एखादा एपिसोड बघते, मग मला आपोआपच माझा स्ट्रेस कमी होतो. कुठलं बघताय सध्या एपिसोड? सध्या दुबई ब्लिंग बघते. अरे वा. मला पण आवडतो, मजा येते बघायला. त्यांचं दुसरं पण पुढचं येत आहे ना काहीतरी. हो. तुमचं आवडतं हॉलिडे डेस्टिनेशन? ग्रीस. हो? आय लाईक ग्रीस सो मच. कुठलं शहर आवडलं? मुळात खूपच छान. खूप. तुमचं आराध्य दैवत कुठलं? मला कालभैरवचं खूप आहे. आमचं कुलदैवत आहे माझ्या घरचं, आणि माहीत नाही मला कालभैरवचं खूप हे आहे. आणि दुसरं कालीमाता. हो, तुम्ही म्हणालात मागच्या वेळेला मला. मला वाटतं तुम्ही शक्ती तिकडूनच तिकडूनच येते होते. आई किंवा मंत्री, कोणता रोल जास्त आवडतो? आईचा आवडतो. हो. किती छान. तुमचं प्रेरणास्थान कोण आहे? अजूनपर्यंत तरी माझे हजबंड होते, मिस्टर, तेच माझं प्रेरणास्थान आहे. कारण मी आत्तापर्यंत जे पण केलं ना ते एकच भावनेतनं केलं की त्यांच्या मागे कोणी असं नाही म्हणायला पाहिजे की अरे त्यांनी एवढं मोठं उभं केलं होतं आणि ह्यांनी सगळं घालवलं. सो एव्हरीथिंग मला त्याचं नाव राखण्यासाठी, सो माझं प्रेरणास्थान तेच आहे. तुमचा आवडता सिनेमा किंवा नाटक बघता? बघते. कुठला आवडता सिनेमा किंवा नाटक? मला सिनेमा मला इजाजत म्हणून मला खूप माझं आवडतं. मी जवळजवळ 3 ते 4 वेळा बघितला असेल. आणि जुन्याच्यात जर बघितला तर 3री मंजिल.
मुंबई की पुणे? पुणे. मी मगाशी म्हटलं मुंबईला विसरू नका. एक शेवटचा जरा थोडासा प्रश्न. एखादी आयुष्यातली संघर्षाची आठवण आहे का? कारण संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनात असतो. तर एखादी आठवण संघर्षाची की ज्यामुळे तुम्हाला शिकायला मिळालं आणि तुमचा अजून एखादा निर्धार झाला? एक आठवण नाही, माझ्या आयुष्यातल्या संघर्षावर एक पुस्तक होईल. पुस्तक? ॲक्च्युली आत्मचरित्र? आत्मचरित्र होईल. इतका संघर्ष आहे माझ्या आयुष्यामध्ये. संघर्षाची आठवण अशी आहे की असा एक काळ होता, आज मी मंत्री म्हणून बसले, असा एक काळ होता की ज्यावेळेस जवळजवळ रोज मला हायकोर्टात यायला लागायचं किंवा पुण्यातल्या पोलीस स्टेशनला 8-8 तास पोलीस बसवून ठेवायचे. अशा संघर्षातनं पण मी गेलेली आहे. त्यामुळे संघर्षाचा खूप काळ मी बघितलेला आहे आणि खूप साऱ्या आठवणी आहेत. कधीतरी पुस्तक रूपाने लिहील. पण आहे, पुस्तक लिहिणार आहेत? लिहीन 100%. त्या पुस्तकामध्ये सगळं लिहिणार? अशासाठी लिहीन की माझ्या येणाऱ्या नंतरच्या पिढीला त्यावेळेस त्यांना वाटेल की नाही, हे जे काही आत्ता जे आहे हे याच्यामागे आपल्या मागच्या पिढीचा असा हिस्सा आहे, तर त्यांना अजून त्याच्यामधनं स्फूर्ती मिळेल काही करण्याची. आणि आहे ते लोक गमावणार नाहीत, ह्या भावनेतनं नक्की लिहील. आणि सगळ्यांना काय दिसतं की माधुरीताई आता मंत्री झाल्या, पण ह्याच्या मागे तुम्ही जे खूप काही, जसं तुम्ही म्हणालात तसं संघर्ष आहे, त्याच्यामागे खूप कष्ट आहेत आणि तुम्ही केवळ केवढ्या तळमळीने आणि जिद्दीने अजूनही नाही, माझ्या विभागात मी हे केलंय, माझ्या पुण्यात, म्हणजे आता काही वर्षांनी तुम्ही म्हणाल, माझ्या महाराष्ट्रात मी हे केलेलं आहे, नाही का? एक्झॅक्टली. तर ते मला आता दिसतंय. त्यामुळे आज इथे येईपर्यंतचा जो प्रवास आहे, माझ्या मते तो खरंच खूप प्रेरणादायी आहे. त्यामुळे तुम्ही हे आत्मचरित्र खूप लवकर लिहिलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामध्ये बरं वाईट गोड सगळं त्याच्यामध्ये येईलच, नाही का? चांगलं मला वाईट. असं वाटतं. आणि संघर्षामध्ये मी आज हे इथपर्यंत जी पोचली आहे त्याचं एकमेव कारण माझी फॅमिली आहे. म्हणजे माझी बहीणच आमच्या घरात जाव आहे, माझं दीर आहे, माझी मुलं आहेत, त्यांचे मुलं आहेत, आम्ही जॉईंट फॅमिली आहे. आणि ह्या आत्तापर्यंत ही वाटचाल करण्याच्या मागे माझ्याबरोबर त्यांची असलेली साथ हे एकमेव कारण आहे. तुमच्या पाठीशी उभे आहेत सगळे? 100%. म्हणजे माझे सगळेच, माझी फॅमिली आहे, आई आहे, माझी भाऊ आहे, माझी बहीण आहे, सगळी फॅमिली. खूप छान. आज वेगळं वाटलं, छान वाटलं. आणि तुम्ही एक मंत्री म्हणून न बसता इतकं सुंदर शेअर केलं सगळं ना. तुम्ही इकडे वेळात वेळ काढून आलात, एवढा सगळा कारभार असून सुद्धा. त्याबद्दल माधुरीताई तुमचं खूप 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 धन्यवाद. आभारी आहे. खूप मजा आली. तुमचे पण धन्यवाद. एक मोकळं व्हायचं ठिकाण मला मिळालं त्याबद्दल तुमच्या सर्व टीमचे पण धन्यवाद. थँक्यू सो मच. प्रेक्षको, आज माधुरीताईंनी अतिशय मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि आत्तापर्यंत त्यांचं केलेलं जे कार्य आहे ते एवढं अफाट आहे आणि त्याच वेगाने, त्याच जिद्दीने आता ते पुढची 5 वर्ष एवढी सगळी खाती सांभाळा. मला नक्की खात्री आहे की त्या संपूर्ण कायापालट घडवून आणतील. आणि तुम्हाला माधुरीताईंना जर काही प्रश्न विचारायचे असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. माधुरीताई आपल्याला नक्की उत्तर देतील, त्यावर ॲक्शन पण घेतील. त्याचबरोबर तुमचे काही विचार मांडायचे असतील, तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा आम्हाला कळवा. हा एपिसोड वेगळा होता, मला स्वतःला खूप आवडला, तुम्हालासुद्धा आवडला असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या वेळी अशाच एखाद्या छान व्यक्तीबरोबर छानशा गप्पा मारायला सर्व काहीमध्ये.